नमस्कार शेतकरी मित्रांनो, नमो शेतकरी योजनेचा पहिला हप्ता कधी पडणार हा शेतकऱ्यांचा दररोजचा प्रश्न आहे। शेतकरी मित्रांनो, नमो शेतकरी योजनेचा पहिला हप्ता शेतकऱ्यांच्या बँक खात्यामध्ये लवकरच जमा होणार आहे। शेतकरी मित्रांनो, नमो शेतकरी या योजनेचा पहिला हप्ता शेतकऱ्यांना आता लवकरच मिळणार असल्याची माहिती महाराष्ट्र राज्याचे कृषी मंत्री धनंजय मुंडे यांनी दिलेली आहे। शेतकरी मित्रांनो, नमो शेतकरी योजनेसाठी राज्यातील शेतकरी खूप दिवसापासून वाट पाहून होते, त्या शेतकऱ्यांची प्रतीक्षा आता लवकरच पूर्ण होणार आहे। शेतकरी मित्रांना एक प्रश्न पडला असेल की नमो शेतकरीचा पहिला हप्ता मिळवण्यासाठी काय करावं लागणार आहे, तर शेतकरी मित्रांनो आपण त्याची सुद्धा या ठिकाणी माहिती सांगणार आहोत। ज्या शेतकऱ्यांना पीएम किसान सन्मान निधी या योजनेचे पैसे मिळत आहेत त्या शेतकऱ्यांना काहीच करण्याची आवश्यकता या ठिकाणी नाही। शेतकरी मित्रांनो, राज्यातील ज्या शेतकऱ्यांची पीएम किसान योजनेचं खातं आहे अशा शेतकऱ्यांना हा हप्ता मिळणार आहे। शेतकरी मित्रांनो, प्रधानमंत्री किसान सन्मान निधी या योजनेच्या धर्तीवर महाराष्ट्र राज्य शासनानं जाहीर केलेला नमो शेतकरी महासन्मान निधी योजनेतील पहिला हप्ता लवकरच आपल्या बँक खात्यामध्ये जमा होणार आहे। पात्र शेतकऱ्यांच्या खात्यावर लवकरात लवकर हा हप्ता जमा करण्याच्या दृष्टीनं कार्यवाही करण्याचे निर्देश कृषी मंत्री धनंजय मुंडे यांनी दिलेले आहेत। शेतकरी मित्रांनो, महाराष्ट्र राज्यामध्ये पावसानं ओढ दिल्यामुळं शेतकरी आर्थिक अडचणीत आला असल्यानं त्याला तात्काळ आर्थिक मदत मिळणं गरजेचं आहे। त्याच्यामुळं नमो शेतकरी महासन्मान निधी योजनेचा पहिला हप्ता लवकरात लवकर शेतकऱ्यांच्या बँक खात्यामध्ये जमा व्हावा ही शेतकऱ्यांची अपेक्षा आहे। या गोष्टींचा सारासार विचार करून कृषी मंत्री धनंजय मुंडे यांनी शेतकऱ्यांच्या बँक खात्यामध्ये लवकरात लवकर 2000 रुपयाचा हप्ता हा जमा करण्यात यावा यासाठी आदेश दिलेले आहेत। त्याचप्रमाणे शेतकरी मित्रांनो, प्रधानमंत्री किसान सन्मान योजनेच्या लाभापासून तांत्रिक अडचणीमुळे वंचित राहिलेल्या शेतकऱ्यांचा नमो महासन्मान योजनेत समावेश करण्यासाठी आवश्यक ते सर्व प्रयत्न युद्धपातळीवर करण्याचे निर्देशसुद्धा कृषी मंत्री धनंजय मुंडे यांनी दिलेले आहेत। शेतकरी मित्रांनो, नमो शेतकरी सन्मान निधीचं वितरण PFMS प्रणालीतून थेट शेतकऱ्यांच्या बँक खात्यामध्ये केलं जाणार असल्यानं त्यामध्ये योजनेची नोंदणी करण्यात आलेली आहे। शेतकरी मित्रांनो, पीएम किसान योजनेप्रमाणेच नमो शेतकरी महासन्मान निधी या योजनेचं मॉड्यूल MahaDBT पोर्टलवर विकसित करण्याचं कामसुद्धा MahaIT कडून युद्ध पातळीवर सुरू आहे। नमो शेतकरी सन्मान निधी या योजनेचा 2000 रुपयाचा हप्ता शेतकऱ्यांच्या बँक खात्यामध्ये सप्टेंबर महिन्यात जमा होण्याची शक्यता आहे। शेतकरी मित्रांनो, नमो शेतकरी सन्मान निधी या योजनेचा हप्ता 15 सप्टेंबरच्या आसपास सर्व लाभार्थी शेतकऱ्यांच्या बँक खात्यामध्ये जमा होण्याची शक्यता आहे। शेतकरी मित्रांनो, हा व्हिडिओ आपला कसा वाटला नक्की कमेंट करा। आपल्याला हा व्हिडिओ आवडला तरच लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा, जेणेकरून यापुढीलचे सर्व शेतीविषयक नवनवीन व्हिडिओ आपल्यापर्यंत सर्वात अगोदर पोहोचतील। धन्यवाद।